नाही घेतो गोल राऊंड करा आणि असं हे करा. हा एंट्री जा. तुम्ही पुढे या मग. डब्याचे पाय पडली. हात करू नका आता काय बघू दे मला. आला चतुर्थी सण चनन चनन चंचन चनन चनन चंचन ताईराज तुझ्या पैंजन चनन चनन चंचन ताईराज तुझ्या पैंजन. श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला.
फास्ट पाहिजे जरा. कुठं आहे?
नको
मोबाईल कोणी घेतला का? मम्मीची मैत्रीण ती गाणं पण बोलते ती पण असते आई हे नाण्या कुठे पण्या नाण्या कुठे मी पण मम्मीच्या इथे मोठ्या मम्मीच्या हसेल रुपवळी मोठ्या मम्मीच्या मध्ये जा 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 गुड्डू चाललाय आमचा नाचायला अरे बायला म्हणते मला बायला म्हणते हाऊस पाहिजे बायलांची हाऊस जा इथं वल्ला केलास साईड लावा मेल मेंगे अरे असं जाय परत तू जाऊ नये काय मोठी मी कुठं आहे बघतात काय ढक्कल करते बुवा ग बुवा बुवा येईल लगेच बस बुवा हे कॅमेरा वर तुला जस्ट 5 minutes टाळी रे कंप्लीट नाचले रे अरे कंप्लीट नाचलीस पूर्ण नाचलीस हो हे हा येत होता हे मी येत होतो कंटेंट अरे बापरे बॉडी टाकते बॉडी
क्या है बहन नंतर गरम हे थांब हे बाहेर जा ना थांबा हा बाहेर जाऊ द्या हे बाहेर जाऊ द्या हो बाहेर नाही ना काट घेऊ नको खाट नको काट ठेवा काट ठेवा हो दिसणार नाही कोण काट ठेवा इथून इथून द्या तुम्हीच या पहिलं हे जा हे गाणं तिकडे बुवा लावील पाठीवा हो पाठीवा ना थांबा लावू नका थांबा कंटेंट शूट करा बाप रे मला जागाच नाही ठेवले हे थांब हो आवाज पहिला कमी करा थांबा सगळ्यांना उभं राहू द्या हे मम्मी जा काकीचा काकी मस्त नसते थांबा थांबा उभी राहा पप्पी जा चष्मे ए उलटा चष्मा ए सोनू तू पहिली आहे सोनू हे तर सगळे इकडे दिला तिथं म्हातारी पाठी राहील
उलटा चष्मा बघा तू ते बघायची माझ्या मनाची वाटतो हरेवा, तुमची
मारुती देवा म्हणून नाही तुमची तू मारुती देवा म्हणून नाही तुमची तू मारुती देवा कोवळ्या मनाची कोवळ्या धनाची कोवळ्या मनाची कोवळ्या धनाची जो तुला मिळाला त्याला टोपी गणराया माझ्या अपराधा द्यावी माफी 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 आई वाजे तुझ्या पैंजणे छन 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 आई वाजे तुझ्या पैंजणे आई वाजे तुझ्या पैंजणे आई वाजे तुझ्या पैंजणे देवा गौरीचा आनंदना नाथ सखन चंचला देवा गौरीचा आनंदना नाथ सखन चंचला Thank you.